मी वैभव देशवार बँकेमध्ये काम करतो. दिवसभर AC चालू असल्यामुळे 8-10 दिवस झाले सर्दीचा त्रास, सर्दी, खोकला, घसादुखी त्रास कमी होत नव्हता. मेडिकलवर गोळ्या खाल्ल्या, बाकी घसा दुखण्याचे, डोकेदुखीचे गोळ्या खाल्ल्या, परंतु कायमचा त्रास कमीच होत नव्हता. एक दिवस कमी होऊन लगेच वापस येत होता. मग ते सरांनी 15 दिवसाचा डोस दिला. आलो त्यानंतर तो डोस घेतल्यानंतर 5-6 दिवसानंतर आराम पडला आणि आता तरी सध्या काही नाही. पण नंतर थंडीमुळं, हिवाळा असल्यामुळं थंडीमुळे पुन्हा त्रास होऊ नये यामुळे त्यांनी 3 महिन्याचा कोर्स दिलेला आहे आणि तो मी आता घेत आहे. तरी ज्यांना सर्दी, खोकला, डोकेदुखी असे वारंवार आजार होतात ते मुळामधून कमी व्हावेत, त्यामुळं आयुर्वेदाचा कोर्स करा असा सल्ला मी सगळ्यांना देईन. धन्यवाद.